नमस्कार बालमित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला इंग्रजी वाचायची शिकायची आहे. सर्वांना कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स येतच असतील तर आपण इंग्रजी वाचनाकडे जाऊया. सर्वप्रथम आपण 2 अक्षरी शब्दांचं वाचन करणार आहोत. आणि हो, तुम्ही हे शब्द सर्व तुमच्या वहीमध्ये लिहून सुद्धा घ्यायचे बरं का, आणि त्याचं पुन्हा पुन्हा वाचन करायचं आहे. आपण सुरू करूया. ऍट, माझ्या पाठोपाठ वाचायचं सर्वांनी. एम, एन, एज, ऍट, एम, एन, एज. पुढे बघा. eat, in, is, eat, in, is. पुढची रांग बघा काय आहे. on, ox, or. मोठ्यानं म्हणा माझ्या पाठोपाठ. on, ox, or. पुढची रांग बघा. up, us, up, us. go, no, go, no. By, my, by, my. To, do, to, do. He, me. पहा, सोपे सोपे 2 अक्षरी शब्द आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. आणि जे रायमिंग वर्ड्स एकमेकांशी बऱ्याच शब्दांचं यमक सुद्धा जुळताना आपल्याला दिसते. त्यामुळे वाचनासाठी आपल्याला ते शब्द सोपे जातात. परत एकदा सर्व शब्द आपण वाचूयात. नंतर या शब्दांवर आधारित हेच शब्द असणारी वाक्य देखील आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि वाचणार देखील आहोत. माझ्या पाठोपाठ म्हणायचंय बघा. at, am, an, as. eat, in, is. on, ox, or. up, us. go, no. by, my. to, do. he, me. सोपं ना. चला आपण या शब्दांवर आधारित वाक्यांचं वाचन करूया. मी हे पुसतोय, सर्वांनी लिहून घ्यायचे आहेत हे शब्द आपल्या वहीमध्ये. काय आहेत बरं वाक्य बघा. It is an ox. It is an ox. It is my ox. It is my ox. Go up to it. Go up to it. किती सोपी वाक्य आहेत, सहज तुम्ही वाचू शकताय. पहा, मी पुन्हा एकदा तुम्हाला वाचून दाखवतो म्हणजे तुमचा जास्तीत जास्त सराव होईल आणि तुम्ही सुद्धा वाचायचे आहे. इट इज अन ऑक्स. इट इज माय ऑक्स. Go up to
सोपं आहे ना? तर या वाक्यांचा, या शब्दांचा सराव तुम्ही करायचा आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण 3 अक्षरी शब्दांचं वाचन घेणार आहोत. पुढील व्हिडिओचं अपडेट तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.